नमस्कार, कल्याणीज किचनमध्ये आज आपण पाहणार आहोत अगदी हॉटेलमध्ये मिळते तशीच पावभाजी घरच्या घरी कशी केली जाते। चला तर मग रेसिपीला सुरुवात करू। इथे मी 3 मीडियम साइजचे बटाटे घेऊन त्याची साल काढून अशा प्रकारे मोठ्या मोठ्या फोडी करून घेतल्या आहेत। फ्लॉवरचे देखील असे मोठेच काप करून घेतलेले आहेत। 1 वाटी मटार घेतला आहे, 1 वाटी टोमॅटो घेतला आहे, 1 छोटी वाटी शिमला मिरची घेतलेली आहे, फोडणीसाठी बारीक चिरलेला कांदा, आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे, लाल तिखट, मीठ, पावभाजी मसाला, हळद पूड आणि कसुरी मेथी घेतलेली आहे। हिंग आपल्याला थोडासा लागेल आणि मॅगी मसाला। आता आपण या भाज्या कुकरमध्ये घालून घेणार आहोत। या भाज्या कापून स्वच्छ धुतलेल्या आहेत। कुकरमध्ये भाज्या शिजवून घेतल्यामुळे भाज्या व्यवस्थित आणि एकसारख्या प्रमाणात शिजल्या जातात। आणि आपण जो मटार घेतला आहे, आपण तो मटार पूर्णपणे इथे वापरणार नाही तर थोडा शिल्लक ठेवणार आहोत। आता आपण यामध्ये 1 चमचा हळद घालणार आहोत आणि चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हिंग घालून घेणार आहोत आणि 1 लहान छोटा ग्लास आपण यामध्ये पाणी घालणार आहोत। पाणी जास्त घालायचं नाही तर थोडंसंच पाणी यामध्ये घालायचं आणि आता आपण कुकरला झाकण लावून याच्या 3 शिट्या करून घेणार आहोत। कुकरला 3 शिट्या झालेल्या आहेत। 3 शिट्यानंतर या भाज्या अशा अगदी व्यवस्थित शिजलेल्या आहेत। आता मॅशरच्या सहाय्याने या भाज्या आपण पूर्णपणे मॅश करून घेऊया। भाज्या व्यवस्थित मॅश करून झालेल्या आहेत। आता मी कढईमध्ये 3 चमचे तेल घेतले आहे। तेल हलकं गरम झालं की त्यामध्ये आपण बटर घालून घेणार आहोत। बटर हलकं वितळत आलं की लगेचच आपण त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत आणि पावभाजीसाठी कांदा अगदी लालसर होईपर्यंत वगैरे तेलामध्ये परतायचा नाही तर त्याचा कच्चा वास जाईपर्यंतच फक्त आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत। कांदा तेलामध्ये व्यवस्थित परतला की लगेचच आपण त्यामध्ये आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घालून घेणार आहोत। आलं लसूण पेस्ट तेलामध्ये व्यवस्थित भाजल्यानंतर त्यामध्ये आपण लाल तिखट घालून घेणार आहोत। लाल तिखटचा वापर आपल्या आवडीनुसार करायचा। मी इथं 2 चमचे लाल तिखट वापरला आहे। आपल्याला जसं तिखट आवडतं त्याप्रमाणे लाल तिखटचा वापर करावा। तेलामध्ये व्यवस्थित लाल तिखट भाजून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण 2 चमचे पावभाजी मसाला घालून घेणार आहोत। पावभाजी मसाला देखील व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा। कुठल्याही ब्रँडचा पावभाजी मसाला वापरला तरीही चालेल। मी इथं एव्हरेस्ट पावभाजी मसाला वापरला आहे। तुम्ही तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो वापरला तरीही चालेल। आपण घातलेले मसाले तेलामध्ये अगदी व्यवस्थित परतून झालेले आहेत। आता यामध्ये आपण शिजवून घेतलेल्या भाज्या घालून घेणार आहोत। भाजी घातल्यानंतर तेलामध्ये भाजी पूर्णपणे मिक्स करून घ्यायची की आपण जे मसाले घातले आहेत ते भाजीला व्यवस्थित लागले पाहिजेत। अशा प्रकारे भाजी आणि मसाले एकजीव होईपर्यंत आपण त्याला व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता रंग देखील किती छान आलेला आहे आणि सुगंध तर खूपच छान येत आहे। भाजीला अशा प्रकारे टेक्स्चर आणण्यासाठी हॉटेलमध्ये बटाटा आणि फ्लॉवरचं प्रमाण जास्त ठेवलं जातं, त्यामुळे भाजी अशी दाटसर होते आणि आपण यामध्ये आपल्या आवडीनुसार देखील वेगवेगळ्या भाज्या ॲड करू शकतो। अजून देखील हे भाजीचं मिश्रण मला घट्टच वाटते म्हणून मी यामध्ये 1 ग्लासभर पाणी ॲड करून घेणार आहे। आणि भाजी व्यवस्थित ढवळून घेऊन त्यामध्ये आपण जे मटार शिल्लक ठेवले होते ते यामध्ये घालून घेणार आहोत। मटार नंतर घालायचं कारण म्हणजे एकदमच मटार जर भाजी शिजवताना घातले तर त्यामध्ये भाज्या मॅश करताना मटार पूर्णपणे मॅश होऊन जातात। पण अशा प्रकारे जर
वरून घातले तर मटार दिसायला देखील छान दिसतं भाजीमध्ये, त्यामुळे आपण अशा प्रकारे मटार वरून घातले आहे. 1-2 मिनटं भाजी शिजल्यानंतर त्यामध्ये आपण 1 चमचाभर मॅगी मसाला घालून घेणार आहोत. मॅगी मसाल्याने पावभाजीला एक छान अशी चव येते. हॉटेलमध्ये याचा सर्रास वापर केला जातो. आणि आता यामध्ये आपण कसुरी मेथी अशी हातावर चोळून घालणार आहोत. आणि थोडीशी कोथिंबीर घालून छान अशी भाजी उकळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता भाजीला रंग देखील किती छान आले. भाजीमध्ये सगळ्यात शेवटी वरून कसुरी मेथी आणि कोथिंबीर घातल्यामुळे भाजीमध्ये एक छान असा त्यांचा फ्लेवर उतरतो, त्यामुळे भाजीला अगदी एक छान अशी चव येते. हॉटेलमध्ये याच पद्धतीने कसुरी मेथी आणि कोथिंबीरचा वरून वापर केला जातो. अशा प्रकारे भाजी छान अशी आपली शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता रंग देखील किती छान आलेला आहे. भाजी आपली छान अशी शिजत आहे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. अशा प्रकारे हॉटेलमध्ये मिळते तशाच रंगाची, तशाच चवीची पावभाजी घरच्या घरी तयार आहे. आपली भाजी शिजलेली आहे. आता इथं मी लोखंडी तवा पाव भाजण्यासाठी ठेवला आहे. त्यामध्ये आता मी थोडंसं बटर घालून घेणार आहे. बटर घातल्यानंतर त्यामध्ये थोडासा मॅगी मसाला, थोडीशी कोथिंबीर घालणार आहे आणि त्यामध्ये पाव व्यवस्थित असे भाजून घेणार आहे. पाव भाजल्यामुळे पावाला एक छान असा कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे भाजी बरोबर खाताना अगदी छान लागतात. अशा प्रकारे दोन्ही बाजूनी कुरकुरीत असे पाव भाजून तयार आहेत. चला तर मग गरमागरम पावभाजी सर्व करूया.